जय शिवराम मित्रांनो, मी महावीर जैन, श्रीमंत राजगुरु। आज आपण जो किल्ला पाहणार आहोत, थोडासा अडवणाचा किल्ला आहे। कराडजवळीला किल्ला मच्छिंद्रगड। नवनाथांपैकी एक नाथ म्हणजे मच्छिंद्रनाथ, आणि ह्या गडावरती त्यांचं मंदिर आहे, आणि म्हणून कदाचित या गडाला मच्छिंद्रगड म्हणून ओळखलं जात असावं। साधारणतः 1676 छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आज्ञेवर हा गड बांधण्यात आलेला आहे, आणि नंतर कालांतरानं या गडाचं आधिपत्य प्रतिनिधी यांच्याकडे होतं, आणि पेशवे काळात बापूजी गोखले यांच्या आधिपत्याखाली हा गड होता। आणि साधारणतः 1818 म्हणजे इंग्रजांनी गड हा ताब्यात घेण्यापर्यंत बापूजी गोखलेने हा गड राखला होता। आता पाहूया गडावर कसं जायचं ते। तर पायथ्याच्या गावात पोचल्यानंतर साधारणतः 10-15 चालून गेल्यानंतर गडाच्या पायथ्याला पायऱ्या सापडतात, पायऱ्या मिळतात। आणि या व्यवस्थित पायऱ्याचा रस्ता असल्याने साधारणतः 30-40 आपण गडमाथ्यावर पोचू शकतो। आणि गडमाथ्यावर पोचल्यानंतर सर्वात मोठी वास्तू म्हणजे मंदिर आहे। मंदिरात राहण्याची व्यवस्था होऊ शकते, पिण्याचं पाणीसुद्धा आहे, त्यामुळे रात्रीच्या मुक्कामाला गडावर जाऊ शकतो आपण। आणि मंदिरासमोरच एक तोफ ठेवलेली आहे, आणि गडावर दुसरं पाण्यासारखं जुनं बांधकाम म्हणजे पाण्याचा टाका आहे, कातळात कोरलेला। बाकीची सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूया। जय शिवराय। हम लोग निकले थे, फिर सुबह के 4 हम लोग किले के एरिया में पहुंच गए थे। फिर उधर एक मंदिर था, तो हमने सोचा कि अंदर टेंट लगा के सो जाए। फिर सुबह के 6 के आसपास पुजारी ने आके घंटी बजाई मंदिर की, फिर उसकी आवाज सुन के हम लोग उठ गए। फिर पुजारी ने बोला कि हमारे घर पे आके थोड़ा फ्रेश हो जाओ। फिर हम लोग गए उनके घर पे, फिर फ्रेश हुए, फिर थोड़ी सी चाय पी, फिर किले करने के लिए गए। फिर देखा कि उधर स्टेयरकेस भी थे, तो फिर और चढ़ने इजी हो गया। फिर चढ़े, बीच में मैंने फोटो खींचने के लिए अपना चश्मा जेब में रखा था। फिर ऊपर चढ़े, फिर जैसे टॉप पर पहुंचे वैसे ही देखा कि मेरा पास चश्मा ही नहीं था। फिर बाकी के 3-4 किले करे वैसे ही बिना चश्मे के, इसलिए मैं मच्छिंद्रगढ़ कभी भी नहीं भूल पाया। गाव किल्ले मच्छिंद्रगड, रेट्रे शुगर फॅक्टरी दिसते। सात 55 गडाच्या माथ्यावर पोचलेलो आहोत 25 पाण्याचं टाक, गडावर सुद्धा काँक्रीटीकरण केलेलं आहे। गडावरच सद्गुरु श्री मच्छिंद्रनाथ यांचं मंदिर। अशी 4 तोफा ठेवलेल्या आहेत।
मंदिराच्या मागच्या साईडला ब्रुज वजा एक स्ट्रक्चर दिसतंय. समाधी वजह काही बांधकाम दिसतंय मंदिराच्या मागच्या साईडला. एक ब्रुज छत्री बनलेली वरती. हा रस्ता आहे गाडीने येण्याचा रस्ता. काही अंतरापर्यंत कच्चा आहे, सुरुवातीला खराब आहे, नंतर काँक्रिटीकरण केलेलं आहे. थोडस होतो हा काँक्रिटचा रस्ता अर्ध बांधकाम झालेलं आहे. पूर्ण बांधकाम झाल्यानंतर गडापर्यंत गाडी येईल.